बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. खासदार आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचा भाजपच्या वतीनं खास कणकवलीत सत्कार पार पडला. यावेळी त्यांनी आता मी मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवतो असं म्हणत चिमटे काढलेत. नेमकं ते कोणाला उद्देशून म्हणालेत पाहूया. मी जसं प्रभाकरने म्हटलं की कल का सीएम मागून तुम्ही आता मी मुख्यमंत्री कोण व्हावा हे ठरवण्यामध्ये जातो. म्हणजे मी ठरवत नाही, त्या ठरवण्याच्या टीममध्ये असतो. त्याची माहिती आता उत्तर प्रदेशचा काल मंत्रिमंडळ विस्तार झाला, तर त्यासाठी पक्षाने मला जबाबदारी दिली की जाऊन ते जरा चर्चा करून कुठल्या समाज घटकाचे, कुठल्या भौगोलिक भागाचे, विदर्भातला आहे का, पश्चिम महाराष्ट्र आहे का, नाही आहे का, असा सगळा अभ्यास करून एक तिथल्या 12-15 प्रमुख नेत्यांना भेटून एक अहवाल मी सादर केला. आणि मी जो अहवाल सादर केला त्या अहवालातलं जी नावं मी सुचवली त्यात एक सोडून बाकी सगळी नावं झाली. आता एक उत्तर प्रदेश या निमित्ताने तुम्हाला समजतो, तुम्ही अभ्यास करता, तिथल्या नेत्यांशी बोलता. अशा मला असं वाटतं की खूप सारं आता पश्चिम बंगालमध्ये पश्चिम बंगालचा विजय, मी आताच मगाशी दादांना म्हटलं की मुख्यमंत्र्याला शपथ घेताना पाहताना मला डोळ्यात अश्रू येत होते की पश्चिम बंगालमधल्या कार्यकर्त्यांनी फक्त मेहनत नाही केली, तर त्यांनी हिंसेचा सामना केला. त्यांच्या भावाचे खून झाले, अनेक कार्यकर्ते मारले गेले, अनेक कार्यकर्त्यांच्या कुटुंबातल्या महिलांवर बलात्कार झाले. ममता दीदीचं राज्य हे असं होतं, तरी सुद्धा कार्यकर्ता काम करत राहिला, म्हणून आज आपण त्या ठिकाणी सत्तेत आलो आहोत. मला असं वाटतं की कार्यकर्त्याची कमिटमेंट काय असते. राजकारणामध्ये काही काम करून घेण्यासाठी येतो इतकं नसतं. म्हणजे बंगालमधल्या कार्यकर्त्याची काय कामं होणार आहे, पण तरीही तो काम करतो. घरातल्या कोणाची हत्या झाली तरीही काम करतो. घरातल्या एखाद्या महिलेवर आपल्या अत्याचार झाला तरीही काम करतो. मला असं वाटतं की असे कार्यकर्ते पाहायला मिळाल्यानंतर असं वाटतं की काय ते एक तिकीट फालतू नाही मिळालं तर आपण घरी बसलो काय पापच केलं असतं. कारण शेवटी हा पक्ष मोठा होणं म्हणजे कोणीतरी सातत्याने मंत्री होणं, पंतप्रधान होणं असा याचा अर्थ नाही. हा पक्ष मोठा होणं याच्यामधनं कुठे म्हणजे आता पुरा बंगालचीच घटना, शुभेंदू अधिकारी जे आपले मुख्यमंत्री झाले, ते मुख्यमंत्री निवड व्हायच्या आदल्या दिवशी त्यांच्या पीएची हत्या झाली. आणि ते असे धडाकेबाजच आहेत, ते असे काही बघून घेणार. तर त्या दिवशी त्यांचा मूड होता की ज्यांनी केल्या त्या TMC लोकांचे त्यांचे जाऊन स्वामी उडवून टाकतो त्यांना. तर आम्ही बिहारच्या मंत्रिमंडळाच्या विषयात बसलो होतो पटण्यामध्ये, तर अमितभाई त्यांना म्हणत होते आणि तिकडनं शुभेंदू ढसाढसा रडत होते. शुभेंदू, आपण जर हेच केलं, त्याने मारलं म्हणून आपण मारलं, पुन्हा त्याने मारलं आपण मारलं, तर ममता दीदीचं राज्य आणि आपल्या राज्यात फरक काय राहिला. म्हणजे 48 तासात पोलीस या सगळ्याचा शोध घेतील. मी तुला शब्द देतो, आपण उलट स्वतःहून काही करायचं नाही. कायद्याचं राज्य पश्चिम बंगालमध्ये प्रस्थापित करायचं, यासाठी आपल्याला बंगाल जिंकायचं आहे. आणि म्हणून आपण बंगाल जिंकलाय. नुसतं हे राज्य जिंकणं म्हणजे भाजपचं एक अजून सरकार वाढलं हा त्याचा अर्थ नाही. बंगाल जिंकल्यानंतर बांगलादेशमधला पश्चिम बंगालच्या माध्यमातून होणारी घुसखोरी आणि मग ते जाणार देशभर, ते आता थांबणार आहे. भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय हा किती मोठा आहे. आणि त्यासाठी केवळ दिवस रात्र मेहनत नाही, तर कुटुंबातल्या लोकांची हत्या आणि महिलांवरचे अत्याचार सहन करून ते आलंय. मला असं वाटतं की ह्या गोष्टी महाराष्ट्राच्या बाहेर पडल्याशिवाय मला बाहेर कार्यक्रम कळल्याच नसत्या.